सब्सक्राइब कीजिए क्रिकेट टॉक चैनल को और बेल आइकन को दबाइए लेटेस्ट एजुकेशन की वीडियो सबसे पहले देखने के लिए। मित्रांनो, क्रिकेट टॉक या चॅनलवर स्वागत। तर YCMOU जे YCMOU मध्ये डिग्री घेत आहेत त्यातला एक कृषी शिक्षणक्रम पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षा अर्ज सादर करण्याची मुदत वाढ। तर मी सांगू इच्छितो की कृषीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा फॉर्म एक्झाम फॉर्म आलेला आहे, तर तुम्ही इथं बघू शकता YCMOU वेबसाईटवर, ऑफिशियल वेबसाईटवर बघायचं असलं तर त्याचे इन्फॉर्मेशन आहे ते जे परीक्षेला बसण्यासाठी। तर बघू शकता, मी वाचून दाखवतो तुम्हाला कृषी शिक्षणक्रमाच्या पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरण्याबाबत महत्त्वाची सूचना। यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कृषी शिक्षणक्रमाअंतर्गत प्रमाणपत्र पदविका पदवी शिक्षणक्रमाकरिता प्रवेश घेतलेल्या फेब्रुवारी मार्च 20 मध्ये होणाऱ्या अंतिम प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेसाठी पुनर्परीक्षा रिपीटर म्हणून परीक्षा अर्ज ऑनलाईन अर्ज पद्धतीने भरण्याची मुदत 15 ते 30 ऑगस्ट 2019 अशी दर्शवण्यात आली आहे। त्यानुसार सदरची लिंक 20/8 ते 30/8 रोजी 12 वाजेपर्यंत सुरू राहील। विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीनेच पुनर्परीक्षार्थी अर्ज भरवायचे आहेत। कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन पद्धतीने न भरलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची सर्व विद्यार्थी संबंधित अभ्यास केंद्र विद्यापीठाच्या विभागीय केंद्रांनी नोंदणी घ्यावी। पुनर्परीक्षाकरता एक किंवा सर्व विषयाकरता अर्जाचे शुल्क 500 असून ऑनलाईन भरायचे आहे। पुनर्परीक्षेचे अर्ज भरण्याची वेबसाईट YCMOU जाऊन ऑनलाईन सबमिशन रिपीटर स्टुडंट 16 अंकी PRN टाकून फॉर्म भरून घ्यावा असं परीक्षा नियंत्रणानं सांगितलेलं आहे। तर तुम्ही इथं बघू शकता ज्यांना फॉर्म भरायचा आहे कृषीचा, जे बॅग खोलले होते त्यांचे सब्जेक्ट 1 असो 4 असो 5 असो 10 असो, तर तुमची फी असेल 1 इयरची 500 रुपये। आणि तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे रिपीटरचा आणि त्याची सदरची लिंक 20 ते 30 तारखेपर्यंत असेल, रात्री 12 वाजेपर्यंत 30 तारखेच्या, म्हणजे बरोबर 10 दिवस तुम्हाला असेल फॉर्म भरण्यासाठी। तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि फॉर्म ऑनलाईन YCMOU वेबसाईटवर जाऊन भरायचा आहे आणि ऑनलाईनच पेमेंट करायचे असते। तर काय प्रॉब्लेम असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।